मराठा आरक्षणासंदर्भात येत्या आठवड्याभरात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात येईल असं मुंबईत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या बैठकीत निश्चित करण्यात आलं असं मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग एसईबीसी अंतर्गत मराठा समाजाला दिलेलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलं त्यावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काल खासदार संभाजीराजे भोसले आणि मराठा समाजाच्या प्रतिनिधींशी चर्चा केली. खासदार संभाजीराजे यांनी 7 प्रमुख मागण्या सरकारपुढे ठेवल्या होत्या त्यावर या बैठकीत विस्तृत चर्चा झाली. आता उपमुख्यमंत्री अजित पवार संबंधित अधिकाऱ्यांशी त्याबाबत चर्चा करणार आहेत. राज्य सरकारनं संवेदनशीलता दाखवत आम्हाला चर्चेसाठी बोलावलं हे स्वागतार्ह आहे. आम्ही 36 जिल्ह्यांमध्ये मूक आणि शांततामय आंदोलन करणार आहोत असं खासदार संभाजीराजे यांनी बैठकीनंतर सांगितलं.